स्वच्छताः हये वत्सले मंगले हिंदुभूमी। नमस्कार. राष्ट्रसेविका समितीचं आज डिचोली इथे संचलन निघतं आहे. गोवा जिल्ह्याचं डिचोली इथे आम्ही संचलन काढतो आहोत आणि मकर संक्रांतीच्या या दिवसांमध्ये संपूर्ण प्रांतभर म्हणजे डहाणूपासून ते गोव्यापर्यंत असा आपला कोकण प्रांत म्हणतो, या संपूर्ण प्रांतात आपण विविध ठिकाणी ही संचलनं घेत असतो. आज गोव्याबरोबरच बाकी 9 जिल्हे आणि 1 महानगर असं 12 ठिकाणी ही संचलन होतं आहे. आणि संचलनाच्या मागचा उद्देश म्हणजे समाज जागृतीसाठी समितीचं अस्तित्व समाजामध्ये, आमचं अनुशासन आणि संघटना म्हणून आपलं अस्तित्व समाजामध्ये दिसावं या दृष्टीने आम्ही मकर संक्रांतीच्या निमित्ताने दरवर्षी ही संचलनं आयोजित करत असतो. राष्ट्रसेविका समिती ही 1936 मध्ये नागपूरच्या जवळ वर्धा इथे सुरू झाली आणि गोव्यामध्ये याचं काम साधारणतः 1976 पासून हळूहळू सुरू झालं आणि 2000 पासून नियमित या ठिकाणी शाखा सुरू झाल्या होत्या. आणि आता सर्व तरुणी प्रशिक्षित झालेल्या असून आम्ही मकर संक्रांतीच्या निमित्तानं सघोष असं संचलन काढतो. आता यावर्षी पुढच्या वर्षी राष्ट्रसेविका समितीला 90 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्तानं कोकण प्रांतामध्ये एकाच दिवशी सर्व जिल्ह्यामध्ये संचलनं आज होत आहेत एकाच वेळेला. आणि त्याप्रमाणे आज डिचोलीला या बोर्डे भागामध्ये हे संचलन होतं.